नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 5 जून जागतिक पर्यावरण दिन. गेली 5-7 दशकं तरी पर्यावरणावर बरीच चर्चा होतो, खल होतो. पर्यावरणाविषयी चिंता व्यक्त केली जाते, पण तरी आपल्या माणसांमध्ये त्याचा काही परिणाम होत नाही आहे. आता मागेच मी एक परीक्षण वाचलं. मातेच्या दुधामध्ये सुद्धा प्लॅस्टिकचे कण, मग सूक्ष्म कण आढळायला लागले. किती दुर्दैवी आणि पुढे काय होईल, किती वाईट परिस्थिती असेल. म्हणजे समुद्रातले मासे आहेत, त्यांच्या पोटात, गाई गुरांच्या पोटात प्लॅस्टिक आढळतच आहे. झाडं झुडपं तर आपण जंगलं नष्ट करतो आहे. हे आता फटाक्यांचा आवाज येतो, तुम्हाला येत असेल तर. म्हणजे हवा प्रदूषण, वायू प्रदूषण आहेच, पण वृक्ष जे आहेत ते इतके मदत करतात पर्यावरणाला आणि आपले सगळे अपराध पोटात घालतात. एक वृक्षांना उपमा द्यायची असतील तर आईची देता येईल. आई जसे मुलाचा प्रत्येक गुन्हा माफ करते, तशी वृक्ष जे तोडायला येतात, वृक्ष तोड करणारे असतात, त्यांना सुद्धा ते सावलीत देते. ते सुद्धा दमून थकून त्याच झाडाच्या सावलीत बसतात, कारण ते इकडून तिकडे हलत नाही. ते प्रत्येकात ते आपला सहन करत असतं. तर ते वृक्षाची महती सांगणारी आणि पर्यावरणाची महत्त्व सांगणारी आज जागतिक पर्यावरण दिना दिवशी कविता ऐकूया. वनसंपदा वरदान. जे निसर्गाने आपल्याला वरदान दिलेलं आहे, त्यात वनसंपदा हे मोठं वरदान आहे. त्यावरील ही कविता ऐकूया. वृक्षा इतका परोपकारी जगी अन्य कुणी नाही. वृक्षा इतका परोपकारी जगी अन्य कुणी नाही. अवघे आयुष्य दुसऱ्यासाठी, स्वतःचा स्वार्थ मुळी नाही. स्वतःचा स्वार्थ मुळी नाही. घाव घालणाऱ्यालाही सावली देई अशी त्याची ख्याती. घाव घालणाऱ्यालाही सावली देई अशी त्याची ख्याती. वृक्ष म्हणजे जननी इतकी थोर त्याची महती. वृक्ष म्हणजे जननी इतकी थोर त्याची महती. जन्मापासून मृत्यूपश्चात वृक्ष इत कामाला. मृत्यूपर्यंत नाही, मृत्यूपश्चात. जन्मापासून मृत्यूपश्चात वृक्ष येई कामाला. कारण आपल्याकडे दहन करतात ते लाकडातच करतात. ही लाकडं असतात, ती पण वृक्षाचीच असतात. जन्मापासून मृत्यूपश्चात वृक्ष येई कामाला. पण कृतज्ञता नाहीच. तू त्याचे म्हणजे वृक्षाचे, तू त्याचे मोलही विसरला. पशुपक्षा वनचरा माणसा जीवनभर करे मदत सदा. वृक्ष पशुपक्षा जनावरा माणसा जीवनभर करे मदत सदा. माणसाशिवाय अन्य जीव दुरुपयोग ना करती कदा. माणसाशिवाय अन्य जीव दुरुपयोग ना करती कदा. झाडे तोडून जंगले जाळून वस्त्या कारखाने उभे झाले. झाडे तोडून जंगले जाळून वस्त्या कारखाने उभे झाले. खोटे वृक्षप्रेम दाखवण्या गॅलरी गच्ची कुंडीत मळे फुलले. खोटे वृक्षप्रेम दाखवण्या मग गॅलरी गच्ची कुंडीत मळे फुलले. वृक्षवेली तोडून सिमेंट लाद्या फरशीने परिसर सजले. वृक्षवेली तोडून सिमेंट लाद्या फरशीने परिसर सजले. आणि समारंभात आता प्लॅस्टिकची झाडे ठेवू लागले. कचरा नको, कटकट नको म्हणून वृक्ष मारू लागले. वृक्षाचा पालापाचोळा पडतो. कचरा नको, कटकट नको म्हणून वृक्ष मारू लागले. झाडांची हौस भागवण्या घरात बोनसाय आणले. खऱ्या सोन्यापेक्षा आता खोट्या चकाकीला गर्दी. समाजात फार भरले ढोंगी, कमी राहिलेत दर्दी. अतिलोभाने माणसा वृक्ष जंगलतोड आरंभली खरी. अतिलोभाने माणसाने वृक्ष जंगलतोड आरंभली खरी. अति तेथे माती हे जाण त्वरे जंगलतोड नवे बरी. अति तेथे माती हे जाण त्वरे जंगलतोड नवे बरी. सुखी जीवनासाठी हे निसर्गाचे वरदान प्रभावी. वनसंपदा जंगले सुखी जीवनासाठी हे निसर्गाचे वरदान प्रभावी. वनसंपदा जप तू निरोगी राहण्या भावी पिढी.
निरोगी राहण्या पिढ्या भावी. सुखी जीवनासाठी निसर्गाचे वरदान प्रभावी. वनसंपदा जप तू, निरोगी राहण्या पिढ्या भावी. निरोगी राहणे पिढ्या भावी. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर आपल्या मित्रमंडळींना कविता शेअर करा. वृक्षाचे मोल जाणा, झाडाचे, पर्यावरणाचे. त्याप्रमाणे आपल्या आचरणात आपण बदल करूया हळूहळू. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, मित्रमंडळ कविता शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. या चॅनलवर जवळपास 355 कविता आता आहेत. तुम्ही ऐका, त्याचा आनंद घ्या. आता परत भेटू पुढच्या आठवड्यात एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.